हॅलो गाईज, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आज आपण बघणार आहोत कुरकुरीत मसाला डोसा. बघा किती सुंदर कलर आलाय, अगदी हॉटेल सारखाच. आणि सांबार देखील बनवणार आहोत. तर हे जे बॅटर आहे मसाला डोसाचं ते बनवण्यासाठी मी इथे 3 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. त्याच्यानंतर 1 वाटी आहे ना मी उडदाची डाळ घेतली, म्हणजे 3:1 आपण रेशिओ घ्यायचा नेहमी बॅटर बनवण्यासाठी, मग एकदम परफेक्ट होतात. त्याच्यानंतर आपण आहे ना आत्ता वाटण्या अगोदर अर्धा तास पोहे थोडेसे भिजवत ठेवले होते. साधारण अर्धा वाटीपेक्षाही कमी आहे ते. आणि 2 चमचे फक्त मेथीचे दाणे हे भिजवले होते मी. तर बॅटर तयार करून घेऊया. आणि आपल्याला आहे ना इथे जे मसाला डोसाची भाजी आहे बटाट्याची, ती आपण बनवण्याची तयारी करणार आहोत. त्यासाठी मी इथे बटाटे छान शिजवून घेतलेत. आवश्यकतेनुसार तेल, चवीनुसार मीठ, राई, जिरं, उडदाची डाळ फोडणीसाठी, त्याच्यानंतर हळद, बारीक काप केले टोमॅटोचे, कोथिंबीर, हळद आणि कांदा, मिरची, कढीपत्ता आणि लाल मिरची घेतलेली आहे. तर मी इथे ना कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय आधी. आता त्याच्यामध्ये आपण आहे ना उडदाची डाळ ऍड करतोय. त्याच्यात आता आपल्याला राई आणि जिरं देखील ऍड करायचंय. हिंग घालते मी इथे थोडं. आणि राई जिरं छान तडतडलं ना की आपल्याला त्याच्यात लाल मिरची जी आपण घेतली ती ऍड करायची आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता, आणि जो आपण कांदा बारीक चिरून, बारीक म्हणजे पातळ चिरलाय मी उभा. तुम्हाला जर बारीक चिरून हवा असेल तर तुम्ही तसंही करू शकता. पण मसाला डोस्यामध्ये जर तुम्ही असा उभ्या चिरला ना कांदा तर तो छान लागतो अगदी, आणि दिसायला पण छान दिसते भाजी. व्यवस्थित कांदा परतल्यानंतर ना आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो बारीक चिरून घेतलेत पातळ, ते ऍड केलेत. आणि हळद. आणि आता मी हे सगळं मिक्स करणार आहे आणि टोमॅटो व्यवस्थित शिजू देणार आहे. बघा आपला टोमॅटो आणि कांदा शिजलाय. आपण हळद आधीच ऍड केली आहे. आता मी ना बटाटे जे शिजवलेले ना ते ऍड करते ह्याच्यामध्ये. कोथिंबीर ऍड करतोय आपण. आणि आता चवीनुसार मीठ ऍड करणार आहे. आणि गुड मिक्स देणार आहे आपण याला. बघा आपले बटाटे छान शिजलेले आहेत आणि कांदा टोमॅटो आपण छान शिजवलाय, त्याच्यामुळे भाजी आपली आता परफेक्ट रेडी आहे. तर मी तिला आता बाजूला बाउलमध्ये काढून घेणार आहे. आणि आता आपण आहे ना त्याच्यासाठी जे सांबार लागणार आहे त्याची तयारी करूया. बघा भाजी किती छान तयार झाली आहे. आता सांबारसाठी ना मी इथे मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत. टोमॅटोची प्युरी, तूर डाळ घेतले छान स्मॅश करून शिजवून, आणि त्याच्यानंतर लाल मसाला, त्याच्यानंतर सांबार मसाला, तेल आवश्यकतेनुसार, लाल मिरची आणि कढीपत्ता. आता ना मी टोपामध्ये ना तेल घेतलंय, त्याच्यात थोडं हिंग ऍड करते. हे आपण सांबार बनवून त्याची तयारी करतोय. आता राई ऍड केली त्याच्यामध्ये. तर राई आपली छान तडतडते तेव्हा आपण आहे ना ह्याच्यामध्ये ज्या मिरच्या घेतल्या 2 लाल त्या ऍड करूया. आणि कढीपत्ता थोडं परतून घ्यायचंय आपल्याला. आणि मग जे मसाले घेतलेत आपण, ह्याच्यात मी ना लाल मसाला घेतलाय 1 चमचा, आणि 1 चमचा आहे ना आपला जो सांबार मसाला आहे, घरीच बनवलेला सांबार मसाला आहे तो. एक साधारण अर्धा मिनिट तेलात परतल्यावर ना मी टोमॅटोची जी प्युरी आहे ती ऍड केली आहे त्याच्यामध्ये. आणि आता आपण ऍड केली आहे चांगली स्मॅश केलेली तूर डाळ आहे ही ती. छान मिक्स करणार आहे आपण ह्याला.
आता आपण ज्या शिजवलेल्या सगळ्या भाज्या आहेत ना, त्याच्यात मी बटाटा घेतलाय, टोमॅटो पण घेतलाय, भोपळा आणि शेवगाच्या शेंगा घेतल्यात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ज्या भाज्या आहेत त्या प्रिफर करू शकता. आणि हे जे व्हेजिटेबल स्टॉक होते, जे शिजवताना घेतलं होतं पाणी उरलेलं, तेच पाणी मी ॲड केलंय. चिंचेचा कोळ जो आहे तो मी ॲड केलाय ह्याच्यामध्ये आता. चवीनुसार मीठ आणि खूप छान मिक्स करायचं आहे आपल्याला हे. आणि छान झाकण लावून एक उकळी येऊन द्यायची आहे त्याला. मी झाकण लावून ठेवते आता याला. बघा, साधारण 5 ते 10 मिनिटांनंतर मी आता झाकण खोललंय. छान आपलं सगळं एकजीव झालंय. आता मी ना गूळ ॲड करते, जेणेकरून आपल्या सांबाराला ना छान आंबट गोड अशी चव येणार आहे. आणि बघा, कलर देखील किती सुंदर आलाय. अगदी सोप्या पद्धतीने आपलं सांबार रेडी झालंय. ते आता मी बाजूला करून घेते आणि डोसे करायची तयारी करूया. तर मी भिड्यावर करणार आहे आपले मसाला डोसे. तर मी भिड्याला अगोदर ग्रीस केलंय तेलाने. आणि आता आपण आहे ना डोस्याचे बॅटर स्प्रेड करूया छान पातळ. मस्त जाळीदार आपला डोसा तयार होणार आहे. साधारण आहे ना 2 मिनिटं आपल्याला आपला जो डोसा आहे तो असाच म्हणजे चांगल्या मीडियम आचेवरती चालू ठेवायचा, जेणेकरून आहे ना तो छान क्रिस्पी व्हायला पाहिजे. आता जी बटाट्याची भाजी ती मी एकदम मध्यभागी छान स्प्रेड केली आहे. आणि आपला डोसा बघा अगदी अलगद निघतोय आणि किती छान क्रिस्पी झालाय. असेच मी बाकीचे डोसे पण आता तयार करून घेते. बघा, सेम प्रोसिजर. कांद्याने ग्रीस केलंय मी तेल लावून छान. आणि आता आपण डोसाचं बॅटर स्प्रेड करतोय. पुन्हा 1 मिनिटं आपल्याला न परतता त्याला छान शिजू द्यायचंय क्रिस्पी होईपर्यंत. आणि बटाट्याची भाजी ॲड करायची आहे. असे सगळे मी मसाले डोसे तयार करून घेते. आणि आता आपण आहे ना त्यांना सर्व करून घेऊया. बघा, मस्त क्रिस्पी होतात आपले डोसे सगळे. चला तर मग सर्व करायची तयारी करूया. बघा, आपले मसाले डोसे तयार झालेले आहेत. सांबार आणि सोबत खोबऱ्याची चटणी देखील आहे. या तर मग सगळ्यांनी खायला. माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि कमेंट करायला विसरू नका. थँक्यू फॉर वॉचिंग गाईज. बाय बाय.